गाणं झाला माहिताच्या एक मनाचा नानांच्या आवडीचा गाणा. पण ह्या गाणं नाना केव्हा म्हणत जास्त बुकेचो पोटात डोम उठलो काय म्हणत नको रूप पाहता म्हणा. बाबल्याच्या बापाशी खाली आपली रोडा नको रे रोडा नको. आपले तुझ्या नानाचे एकलीचे एक फोटो काढूया रे फोटो. हा रेडी नाना आपली आपली नानाक रेडी केले. हा रेडी नाना नाना स्माइल प्लीज. सगळ्यांचे फोटो सगळ्यांचे फोटो. आपले तुमचे कुरूप फोटो काढूया कुरूप फोटो काढतो. कॅमेरे बाजू ठेव मरे माझ्याकडे कॅमेरे असा हा फोटो काढता. हे तुझे मोठ्याने वाजव नको. हे तुझे वाजवले की फोटो त्याचे आवाज येतले. हा म्हणजे फोटो वाजत राहतले समजले. फोटो काढतो शेवटचा छायाचित्र काढून त्यांच्या केस सारखे कर केस सारखे. हे दादू ते सामान बाजू फोटो रेडी रेडी रेडी. थँक यू व्हेरी मच नाना थँक यू. दादा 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 नानांच्या तोंडात पाणी घालू काय ना नारळ फोडलं. अरे मायाच्या अजून टेंबले जवळून अजून पडायचो. किती माहिती केला तरी तुमका कळणार नाही. नानानू आयुष्यभर खाण्यासाठी तोंड उघडा ठेवलास आणि जाताना सुद्धा तोंड उघडा ठेवून गेला. पाणी घाल गे थोडा घाल त्यांच्या पाणी घाल चमच्या पाणी घाल. अरे तुळशी पत्र आणरे तुळशी पत्र बरोबर तोंडात ठेव. नानानू शेवटचो रामराम नाना उठले नाना कसे उठले नाना उठले कसे नाना उठले कसे नाना उठले किती आपले तुझे नाना जिथे पावले. हे नाना हे नाना पाय हे नाना तुझे एक मी फोटो काढता फोटो काढता. हे ना हे फोटो मागा पोतो गेलास वाईच माझो डोळो लागलो तवसर एवढी तयारी केलास का रे माय झ्यानू. पण मी असो नाही मराच तुमका सगळ्यांका पोचवून तुमचे तेरेचे वडे खाऊन मगे मी मरान. वडे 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 वड्यावरसून बरी आठव झाली. गो पासल पोळ्या तू उभ्या काय राहुल रुकमाई सारख्या मग खाऊ दे काहीतरी चल. आपल्या गावकऱ्याचा गंगाराम सर्वांना तीर्थ दे पाहू. भाऊनो भाऊनो
एकेका माणसाचा दुर्दैव असता नाही काय झालं रे आज माझा जलसमाधीचा शेवटचा दिवस हो आता काही तासानंतर मी जलसमाधी घेतलंय आणि अशा या शेवटच्या क्षणी माका तीर्थ देतास तुम्ही का सुद्धा गंगल्या परबाच्या हातान आपानू आम्ही होतो ना मी सगळं आपलो अगदीच खंगलो ना अरे खंगात नाही तर काय गेले दोन महिने असा चालला जळली त्याका विश्रांती नाय की खाण्या पिण्यात लक्ष नाय आज बाबल्याचो शेवटचो विसर्जनाचो दिवस अरे आज बाबल्या बघू ही मरणाची गर्दी होतली अपमास्तर ते बाबल्याचे इमल्शन करूचे आहे त्याची प्रोसेशन काढूचे आहे ना मिरवणूक घरात दाखवून आणूचे ना मिरवणूक मी गप्प राहा मी सगळं व्यवस्थित करणार आहे आपानो पाच सवासनी का बोलवलास ना हो ती जबाबदारी मी कुणा मी बोलवतो पण कोणाकडे नाही पाता नेसाग नाही म्हणून कोण घराच्या बाहेर पडत तयार नाही ओ आपानो दादूच्या बायलेक बोलवलास ना हो मग दादूच्या बायलेक बाबल्याक पाच वेळा वळूक सांगा याकत तिचा तरी पत्ता आहे कुठ इली इली माऊली बाबल्या बुडते वेळी आता ते जन पळ भर म्हणतील हाय हाय जन पळ भर म्हणतील हाय हाय जन पळ भर म्हणतील हाय हाय मी दादा काही ना काय काय जन पळ भर म्हणतील हाय हाय ए होर्या हे होर्या काय होर्या की असे किती होले काय झाला ए जन पुळपुळ आमच्या गोईच्या भाषेत कसा कसा बँड मास्टर समोर आमच्या गोवीच्या भाषेत कसे जन पुळ भर म्हणती हाय हाय जन पुळ भर म्हणती हाय हाय जन पुळ भर म्हणती हाय हाय भावन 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 तुमका बेटा मुंबई सून बाई इलिया माका बेटा मुंबई बाई लवकर होय आता इली हो इलिया खाय असा ती काय येता ए बाई बाई नमस्ते नमस्ते अरे खाली उभे मी तुम्ही कोणा असा पण सुवासिनी असा ना हो नाही ओवाळून घ्यावा बेगीन बाबल्याक आवळून घ्यावा ओवाळून ओवाळून गाली लोटांगण वंदिन आपल्या हिका पण प्रसाद दे आणि आशीर्वाद दे हा आणि ही बाबले गावकर प्रतिष्ठानची पेटी बाहेरून इलेला प्रत्येक माणूस आधी या पेटीत डोकावता आणि मग बाबल्याचा दर्शन घेता तेव्हा पेटीत बघा हा आता बोला मी मुंबईच्या दूरदर्शन केंद्रावरून इथे आले आहे दूरदर्शन हो ना असे किती तुम्ही इतक्या लांब सुरून दूरदर्शन घ्या तुम्ही त्याच्या जवळ असून दर्शन घ्यावा जवळ दूरदर्शन म्हणजे टीव्ही हा व्हीटी व्हीटी नाही टीव्ही टीटी कुठे बसू म्हणता तुम्ही ह्याच्यावर बसता हे बसता आता ह्याच्यावर थँक्यू हा तर बसत्या दूरदर्शन म्हणजे टीव्ही आता बाबल्याला खूप प्रसिद्धी मिळणार आपल्या गावाचं नाव होणार आपणू मागे त्या पुरुळा भावान चाललेला ना तेव्हा मुंबईच्या पेपरात पत्रा छापा लिहिली आणि सरकारचं तिकडे लक्ष गेलो शिरी टाळी दे आपल्या सुद्धा पुलाचा काम होतला आमच्या टीव्ही वरचा कार्यक्रम रोज 20 लाख लोक पाहतात आपानो 20 लाख म्हणजे दोनार किती पूज्य हो 20 लाख म्हणजे दोनावर बघा हा सांगता अरे दोनावर 20 लाख पूज्य बाई बोला कुठल्या सदरासाठी तुम्ही आमच्या बाबल्याची मुलाखत घेणार आहात मुलखा वेगळी माणसं आमच्या कार्यक्रमासाठी बाबले गावकर यांची आम्ही मुलाखत घेणार आहोत औषिकावर आमचं बाबलं मुलका एवढं कधी बसून झालो शूटिंग सुरू करण्यापूर्वी शूटिंग एक रिहर्सल घ्यावी लागेल पांडू टीव्हीवर सगळं सिनेमा सारखं करावं लागतं बाबा अगदी बरोबर आहे
बाबल्याच्या मुलाखतीची आम्ही फिल्म उतरवून घेणार आहोत. बाईनो बाबल्याचं तुम्ही सिनेमा दाखवताला. अरे गप्प बसा. बाई सिनेमा दाखवतली. तो कॅमेरामन आणले तो काय तुमचे फोटो काढेल ना. लवकर म्हणताय ना जरा गप्प बसा. ओके बसा. मी आता आपल्याला काही प्रश्न विचारणार आहे, त्याची उत्तर नीट द्या. जरा जवळ या पाहू. जरा किती मी केव्हापासून वाटच बघतोय. तरी मी म्हणते बाई अजून माका जवळ कशी नाही बोलावना. भांडग्या बाई आपुलकीन जवळ बोलवता. जाऊ काय हरकत नाही रे, पण आजूबाजू आमचा शंता काही दिसता काय बघ. वहिनीना चल तू. येतो चल जरा समाधीच्या राग पण येतल. बसा. कशावर खुर्ची ठेवली काय बघले नाही. सांगा पाहू आपलं नाव काय. माझं नाव बाबलो झिलू गावकर. अगदीच गावंढळ वाटते. कोण बाबलो की झिलू दोन्ही. मग हरकत. मग असं करा. कस बाबलो मधी झेड घाला आणि गावकर करा. नको नको मुळीच नको. त्यापेक्षा बाबूंना झिलोबा गावकर असं सांगितलं तर कसं वाटेल. नाही माका काय नाही वाटायचं. तुमका होय तर नाहीतर अनात. मग सांगा पाहू आपलं नाव काय. नात लावून सांगा. हो माझं नाव. माझं नाव बाबूलनाथ झिलूनाथ गावकर एम व्ही. थांबा. काय हे एम व्ही काय. ही कोकण विद्यापीठाची पदवी असा. एम व्ही. तुमची कशी मुंबईची बी ए एल एल बी तशी आमची आपली कोकण विद्यापीठाची एम व्ही. पण म्हणजे काय. तुमका माहिती नाही. एम व्ही म्हणजे मोडेन पण वाकणार नाही. मग सांगा पाहू आता आपलं संपूर्ण नाव काय. पदवी लावून सांगा. हो पदवी लावून सांगा. माझं नाव बाबुलनाथ झिलूनाथ गावकर एम व्ही. मुक्काम पोस्ट सणकवली. डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हे तुमचे शिवाजी किंगचे फोर्ट आहे ना. सिंधुदुर्ग ते सिंधुदुर्ग. आता मुलाखत माझी तर तुम्ही मधी मधी बोला नको. तुम्ही गप्रवार आहे. सांगा पाहू आपल्याला समाज सेवेची गोडी कशी लागली. दादू आपल्या बायकोची लागली तशी. पांडू पांडू त्या यमना म्हशी सांग. यमना म्हशी. यमना म्हशी सांग. अरे बॅच तेव्हा गप्राव रे बाबा. एक गप्राव मुलाखत माझी. तुम्ही मध्ये मध्ये काय बोलता. काय प्रश्न तुमचं. माझा प्रश्न असा होता की तुम्हाला समाज सेवेची गोडी कशी लागली. बाई कसली समाज सेवा घेऊन बसतात. दोन वेळचा जवान मिळता मिळता दिवस कधी सरतात तो आमका कळणार नाही. ओके मुलाखतीत तुम्ही असं सांगायचं. लहानपणापासूनच मी समाज सेवा करू लागलो. स्वातंत्र्याच्या चळवळीत भाग घेतला. प्रभात फेऱ्या काढल्या. गावच्या सुधारणेसाठी हातभार लावला. औषिक खाव. अरे ऐकतो का या बाबलो आणि स्वातंत्र्य चळवळी. गप्राव गप्राव बाई काहीतरी उगात काय. कसली स्वातंत्र्य चळवळी कसली समाज सेवा. आम्ही याच्यापैकी काय करू नाही. आम्ही असे म्हणून आमच्यावर ही पाळी येईल. दोन भुका शिकला असतो तर खायच्या खाई गेला असतो माहिती आहे. हो काय मुलाखतीत तुम्हाला अगदी असंच सांगावं लागेल. नाहीतर मुलखा वेगळा माणूस म्हणून कोण पाहणार आहे तुमच्याकडे. कोणी नाही बघल्यान तरी चला. पण मी खोटा बोलायचं नाही बाई. काय आता मला सांग. 82 साली निवडून आलेला 31 वर्षाचा पुढारी मी 42 चळवळीत भाग घेतला होता म्हणून सांगतो. अगदी बरोबर आहे. आता 42 साली तो आपल्या तीर्थरूपांच्या कल्पनेत तरी असेल का. बाबल्या तू आपला बाई सांगताना तसाच सांग. असं नाही तुम्हा आपल्या जागेवर जाऊन बस. गावकर तुम्ही खादी कधी पासून वापरता. कोणाला वापरतो. खादी हो खादी हे अंगावरचे खादीचे कपडे. अच्छा अच्छा म्हणजे हे का तुम्ही खादी म्हणतात काय. त्याच्या माहिती माहिती आहे का खादी म्हणतात ती. गावाने आपली वर्गणी काढून अंगार कपडे घातलेले वापरतो. एका खादी म्हणतात काय. गावकर मुलाखतीत तुम्ही असं सांगायचं खादीची परंपरा आमच्या घराण्यात वाड वडिलांपासूनच चालत आलेली आहे. या खादीची. या खादीची नाही या खायाच्या खादीची परंपरा. चार पिढ्यापर्यंत 5व्या पिढीचो वारसो आमचे नाना चालवतो. नाना. नाना म्हणजे माझे वडील. गावकर तुम्ही जलसमाधीचा निर्णय घेतल्यानंतर
गावकऱ्यांची प्रतिक्रिया कोणती झाली? प्रतिक्रिया प्रतिक्रिया आय मीन आमका एकच क्रिया माहिती ना. कुठली? उत्तर क्रिया. प्रतिक्रिया म्हणजे त्यांना काय वाटलं. अच्छा अच्छा गावकऱ्यांका काय वाटलं सांगून टाका बाई. माझो हो निर्णय ऐकल्यानंतर या गाववाल्यांका अतिशय आनंद झालो. प्रत्येक गावाला नुसतो आनंदान बागाळता, गावात नुसतो जल्लोष चाललो असा. प्रत्येकाच्या घराकडे गुढ्या तोरणा उभा राहिल्या, तोरणा लावल्याने, पताका लावल्याने, कुणी पुरणपोळी केल्यान, कुणी बताशी वाटल्यान, काय काय चाललं, सगळ्यांका आनंद चाललेलो असा. आणि माका आता नेऊन हे बुडवतले असत. आणि बुडवताना माझ्या अंगार व हार घातल्याने तो सुद्धा प्लॅस्टिक, तो हातात तुलोजल्याने तो सुद्धा प्लॅस्टिक, तो ह्याच्या मागचो उदात्त हेतू काय माहिती आहे? मी जरी बुडालय तरी हार तुरो वर येऊ होयो. बाबल्या काय चालवलं तू? अरे बाबल्या तुझ्यासाठी आम्ही एवढा करा तुम्हाला बोलतात तुझ्या आम्ही आम्हाला जवळ पेटीच्या पेटी म्हणून पैसे मिळतात ते तुझ्याच घरात जातात. गप्प रवा, माझी चूक माझ्या लक्षात येईल या बाई, माझा चुकला खरं म्हणजे गाववाल्यांच्या विरुद्ध मी असा बोलता का म्हणे होता. कारण मी जरी जल समाधी घेतलं तरी माझा कुटुंब मागे राहतला, म्हणजे माका गावाल्यांच्या बाजूनच बोलायचा लागला. अगदी बरोबर आहे बाई, जेवतास ना? हो ना. चला रे सगळ्यांनी जागेवर बसून घेऊ, आपापल्या बाईच्या जवळ येऊ नको. चला बाई, माझं हो निर्णय ऐकल्यानंतर गाववाल्यांका अतिशय तीव्र दुःख झाला. प्रत्येक गावालो मी मेले अशी कल्पना करून रड रड रडता, प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रूंचा नुसतो पूर होता. आणि त्या अश्रूच्या पुरात हो बाबलो झिलू गावकार केव्हा होवान जायत या गाववाल्यांका माहिती नाही, माका माहिती नाही, तुमका माहिती नाही. पूर्ण विराम. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तुमच्यासारख्या नररत्नान. कसला रत्न? नररत्न. या खाई मिळता खायच्या बाजारात? तुमच्यासारख्या नररत्नान आपल्या प्राण्याची बाजी लावल्यानंतर गाव दुःखी कष्टी होणार. दुःखी नाही पण कष्टी झालेलो दिसतो. पण प्रत्यक्षात आपल्या घरातल्या माणसांची प्रतिक्रिया कोणती झाली? घरातल्या म्हणजे कोण? घरातल्या म्हणजे तुमची बायको, मुलं, आई वडील, त्यांना काय वाटलं? अच्छा अच्छा बाई, माझं हो निर्णय ऐकल्यानंतर माझ्या बायकोक अतिशय दुःख झालं. हो निर्णय ऐकल्यापासून ती कोपऱ्यात बसून रड रड रडता, किती शोक करता म्हणून तुमका सांगा. ती तू तरी काय दोष असावं? तिच्या आयुष्यात मी तिची एकही हौस पुरवू शकले नाही. नाही धड तिका कपडो लत्तो दिले, नाही तिका दागदागिने दिले, नाही स्नो पावडर दिले, काय देऊ शकले नाही. अगे तिका एक झील होयो तो तो सुद्धा मी तिका देऊ शकले नाही. हा आता पोरा म्हणशाल तर ती अज्ञान असत. आता रवता रवले माझे वडील. वडील? ए वडील, वडील. अय्या काय हो गावकर, काय हे तुमचे वडील का? तुम्हाला शंका आहे? नाही नाही. नमस्ते. हे माझे वडील नाना, ब्रिटिशांच्या इकडे नोकरी होते, ब्रिटिश शिस्त देऊन गेले आणि हे खाण्याचा घेऊन दिले. आता हे गाववाले हो निर्णय मी घेतल्यानंतर माका निरनिळा खाणा देतात ना, कोण फराळ देता, कोण फळा देता, काय देता, माका काय जास्त खाऊ जमणार नाही. उरलेला आमचे नानाच खातात. अच्छा, नाना खाल्यावर नाना काय सांगतात? तुम काय करता असा सांगा नाना. तुमचा खाऊन झाला कि बाई इंका सांगा तुमका काय वाटत? थांबा, मी कि नाही लिहून घेते. हा बिना शाही असं ना. हा सांगा. माझ्या झिलान, हा माझ्या झिलान, माझ्या झिलान माझे पांग फिरल्या गो राण घ्या. गावकर, मुलाखतीत तुम्ही असं सांगायचं, मी जलसमाधीचा निर्णय घेतल्यानंतर माझ्या बायको पोरांनी रडून आकांत केला. आकांत? आणि वडिलांना वाटलं आपल्या मुलानं आपले पांग फेडले. पुढे तर रान गेली शिसरण को. त्या आमच्या नानांच्या वाक्याचा क्रियापदा ता जर लिवलाच नाही तर वाक्य पुराच होता नाही. टीव्ही वर आपला चेहरा दिसावा म्हणून लोक आम्ही सांगू ते ऐकतात. मग मी आतापर्यंत तुमचं ऐकलंय तर कशासाठी? त्याच्यासाठीच ऐकलंय ना. ठीक आहे ठीक आहे. तर आता जाता जाता तुम्ही चाललात? मी नव्हे, तुम्ही. अच्छा, मी जाता जाता काय करायचं बाई? तर जाता जाता तुम्हाला आपल्या गावाला, आपल्या देशाला काही शेवटचा संदेश द्यायचाय का? काय तरी काय बाई, गावात आणि देशात संदेश देणार मी कोण हो?
आणि मी दिलेलो संदेश ऐकता कोण कुत्रो? हा पण आता तुम्ही म्हणतास म्हणून माझ्या मनात जा पट्टा माका जर रुचता आता मी बोलतोय. तुमका पटला तर तुम्ही लिवा नाही तर सोडून देवा. खरं सांगता ना बाई, तर आमच्या वाड वडिलांच्या काळात आमचं होच गाव अगदी सोन्यासारखं होतो. सोन्यासारखं तेव्हाच्या लोकांच्या हातात पैसे खुळखुळा नाही होतो, पण आजच्या सारखी दोन वेळच्या जेवणात लोक महाग झालेली नाही होती. हो तेव्हा प्रत्येक घर कसा गुराढोरांनी पोराढोरांनी गजबजलेला होता. एका घरात 20-25 माणसा सुखा समाधानात नांदत होती. देवाचे पुढारी गावासाठी जीवदेव तयार होते, पण आताचे झिलगे चार बुका शिकले की मुंबईची वाट ठरतात. ओ ते तरी काय करतात, गावात पैसो नाही तर जगाक नको अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गावात आता मोजून 4 टकली रोवली आहेत, ती सुद्धा म्हाताऱ्या कोताऱ्यांची. आजकालची तरणी ताटी पोरा चार बुका शिकले की मुंबईची वाट ठरतात, आयुष्याची कमाई ओततात, दीड इतीची घरा बांधतात आणि आपलं संसार थाटतात. असाच जर चालत राहिला ना तर आमच्या गावाची मसवणोटी उघेळ नाही होतो. म्हणून आम्ही गाववाल्यांनी जगबुडी नदीवर पूल बांधायचं ठरवलं. जगबुडी नदीवर जर पूल झालो तर आमच्या गावाचा विकास होईल, आमच्या गावाची भरभराट होईल, आमच्या गावात एसटी येईल. पण आमचं सरकार आमच्याकडे लक्ष देऊकच तयार नाही हो. नुसती जिल्ह्याची नावं बदलली म्हणून गावाची सुधारणा होणार नाही हो. आमचा आता कोणावरच विश्वास ओ मरण काय, उद्या येतात आता आज येतात कोणा चुकला. पण गावातली पोरा टोरा दोन वेळची पेज पाणी सुकान खातील म्हणून मी जलसमाधीचा निर्णय घेतलाय. मी जर जलसमाधी घेतलाय तर जगबुडीत बुडणाऱ्या शेकडो गावकऱ्यांचे प्राण वाचतील. होच माझा संदेश, होच माझा उपदेश. पटलो तर लिहायचो नाही तर सोडून द्यायचो. वा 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 गावकर, तुम्ही 2 मिनिटात काय झालं हात घातलाय? काहीतरी काय बाई सांगता? पांडू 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 काय? अरे आता बाईन काय सांगले तू ऐकले? काय काय बाईन असे सांगले, बाबलीन 2 मिनिटात तिच्या काळजाक हात घातल्यान. बस देवा, बाई 2 दिवस आधी इली असती तर बाबल्याल काय केलं असतं? गावकर, मी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्ही इथं बसून द्यायची. चला इथे या, इथे या, इथे बसून घ्या. अहो प्लीज जरा मला मदत करता का? त्यांना जरा मदत करा. चला या गावकर, या इथे बसून घ्या. चला लवकर या. पण घ्या, आपण निघाया. होय निघा बाई. आम्ही निघतो म्हणजे तुमच्याकडे येतो. अरे रे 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 रे, काय मेल्या, काय वाजवत? ह्यो काय दशावतारात राजा येलो? अरे माझो शेवटचो क्षण असा, अशा वेळी याकच वाजवायचा. चल चल पुढे 3-3 वडे. आता रवा दे बाई, मी बसून घेतो. प्लीज जरा मी जरा लिपस्टिक लावून घेते. का ते लिपस्टिक हो? ते जरा मला लावायला देता, माझे ओठ काळे आहेत ना म्हणून म्हणतो. गावकर बाई, कॅमेऱ्याकडे नीट नजर ठेवा. खायच्या बाजू कॅमेरा तुमचो? हा काय कॅमेरा? 500 फोकस पेटले. अरे 500 फोकस करते परसो पाठ करून उभारलो परजा सरकार वाला. सगळे दोन दूर उभे रा पाहू, एकदम दूर वडाच्या पारावर. चला चला वडाच्या पारावर. ही मुलाखत बाबले गावकर यांची, तेव्हा कॅमेऱ्यात फक्त ते आणि मी दिसणार. तुम्ही सगळे दूर व्हा पाहू. चला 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 चला. राजा. यस मॅडम. कॅमेरा मॅडम, जरा जरा पुढे येऊ द्या. गावकर आई, थोडे पुढे या. मी एकला घेऊ? हो. ओके ओके मॅडम. लाईट्स ऑन. अरे अहो बाबा. ए पांडू पांडू पांडू, काय तू? अहो टोपी काढा. ए पांडू टोपी काढून बस, मग तू चांगलं दिसत ग. असं म्हणत बर. अरे मागे जाऊन उभे राहा. नाही त्यांच्याच जाऊन उभे राहा. नमस्ते. नमस्ते. अरे तुमका नाही लोकांका नाही. नमस्ते.
सांगा पाहू आपलं नाव काय? माझं नाव माझं नाव बाबूलनाथ झिलूनाथ गावकर, एमव्ही मुक्कामपूर, सणकवली तालुका, कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, गावापासून मुंबई तिकीट 80 रुपये कमी केलेल्या दरात। ओके शॉट दिलो ओके। काय नाना तुम्ही मजेत किती काय? अपानू या कटकाट कटकाट काय झाला? त्याला टीव्ही वर व्यक्तय म्हणतात। वक्तय वक्तय नाही कोण वक्ता रे वक्ते नाही ते व्यक्तय म्हणजे ते इंटरप्शन इंटरप्शन हे बस्तेवारी मराठीत सांगायचा ते इंटरप्शन म्हणजे असे की तुमचे नवरा बायकोचे घरात रात्रीचे कार्यक्रम सुरू झाले आणि मधीच तुमचे धाकटे पोरगे उठले की कसे होते तसे टीव्हीवर 5-5 मिनिटांनी होते। म्हणजे टीव्हीवर 5-5 मिनिटांनी पोरगे उठते? घाबरा अरे घाबरा घाबरा नाना तुम्ही मध्ये किती आईला? गो शंत्या गो लवकर बाहेर ये तू रवळ नाथाक नवस केलं ना तुका जिलो ये म्हणाल रवळ नाथान तुझो नवस ऐकल्या आणि माका सुखरूप ठेवल्यान वळून घेत अगो काय ववाळत लवकर काय ता कर आधी कपडे काढते माका कंटाळो इलो आहे हार तुरे घालून घालून 2 महिन्यात इतको कंटाळो कधी आहे याच्यातून मोकळ नाना घरात असत गो बाहेर गेले पोराटोर झोपली सगळी झोपली दादाच्या घराचा दरवाजा बंद दिसता म्हणजे आजूबाजू काय अडचण नाही चल लवकर गो किती दिवस म्हणजे हिर किती दिवस सण करायचं तर मुतूर चल माझ्या अंगात हात लावू नको मी सांगून ठेवतोय अंगात हात लावू नको म्हणजे काय अगो तू माझी हक्काची बायल असत आणि अंगात हात लावू नको म्हणजे काय आता आठवण इली बायलीची म्हणजे माका आणि माझ्या पोरांना उडावर टाकून जलसमाधी घेऊ गेलास तेव्हा ना आठवण इली म्हणून मी तुका म्हणतोय खुळाता खुळाच राहूनच अगो हाली तू जगबुडी नदीवर कपडे धुव गेल कपडे धुव जातले कसा नाही ना ढोपार भर पाणी आता मका एक सांग जगबुडी नदी जर ढोपार भर पाणी नाही तर हो तू जो 6 फुटी घो त्या ढोपार भर पाण्यात कसो काय बुडतलो अगो महिनो खो वैशाखाचो म्हणजे मे महिनो की नाही मे महिन्यात कोकणातल्या एका तरी गोड्या नदी टिपूस भर पाणी असता गो अगो उगाच मी 1 मे ही तारीख निवडलंय या गाववाल्यांका काय माहिती आहे एका बाबलो गावकार म्हणतो साले माका एकट्याक सगळे बुडवक निघाले तो पाणगोर सुतार माका काय सांगावत ऐकलं बाबल्या तू तुझ्या संसाराची काय काळजी करू नको आम्ही तुझ्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळू अरे सालानू तुमच्या सगळ्यांच्या कुटुंबाची जबाबदारी मी एकटो सांभाळेन एकटो शेवटी झाला काय केला तू का झाला ना का